नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्ही बरे आहात ना? तर आता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि आज क्रिशाला हवा आहे पिझ्झा. सो बाहेरून न मागवता मी घरी बनवते, तर चला बघूया मी कसा बनवते तो. तर ती प्रोसेस तुमच्यासोबत मी शेअर करते की स्क्रॅचपासून मी कसा बनवला आहे. तर चला सुरुवात करूया. तर पिझ्झा रेडी करण्यासाठी इथे सगळ्यात आधी मी एका कपमध्ये कोमट दूध घेतलं आहे. त्यामध्ये 2 TSP ईस्ट टाकलं आहे, इन्स्टंट ईस्ट आहे, आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून शुगर घेतलं आहे. हे मार्केटमधले स्पून आहेत, रेडीमेड आपल्याला येतात, सो ते स्पून तुम्हाला इझिली मिळतील, ते स्पून वापरा. बेकिंग स्पून ईस्ट जसंच फर्मेंट होतं, अगदी 2-3 मिनटात ईस्ट फर्मेंट होतं आणि वरती बुडबुडे यायला सुरुवात होतात, तर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. जर ईस्ट चांगलं बुडबुडे आले तर इथे मी 750 ग्रॅम म्हणजे 5 कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये 1.5 चमचा मी मीठ टाकलं आहे, आणि जे फर्मेंट झालेलं ईस्ट आहे, जे वरती येतं आहे, व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतं आहे की ईस्ट छान फर्मेंट झालं आहे, बुडबुडे येत आहेत. तर आता ते आपल्याला संपूर्ण दूध पिठात टाकायचं आहे. ते पिठात टाकून जितकं ते बनेल तितकं पूर्ण आधी दूध वापरायचं आहे, आणि मग इथे कोमट पाणी थोडं थोडं करत आपल्याला टाकायचं आहे. आधी घट्टसर असा पिठाचा आपण जसं कणिक मळतो तसं मळायचं, आणि नंतर थोडं सैलसर करत जायचं हळूहळू. तर तुम्ही व्हिडिओमध्ये नीट बघाल तर तुम्हाला किती आपल्याला सैलसर हवं आहे त्याची कन्सिस्टन्सी लक्षात येईल. आता हे आपल्याला असं वाटतं आहे की ते हाताला चिटकतं आहे, पण ते नंतर ते जसं जसं आपण मळत जाऊ 15-20 मिनटं लागतील. त्याच्यात इथे मध्ये मध्ये मी 2 टेबलस्पून तेल आहे, तर 2 टेबलस्पून म्हणून थोडं थोडं करत टाकते, जेणेकरून ते हाताला चिपकायला नको आणि तो गोळा छान मळत जातो, तसा तसा पूर्ण एकत्र येत जातो. आता छान आपलं पीठ मळून झालं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला फर्मेंट करायचं त्या भांड्यात तेल लावून 1 तास फर्मेंट करायला ठेवून द्या. आता 1 तासानंतर हा फर्मेंट झालेला आहे, अगदी 1 थेंब तेल घेतलं आहे पीठ हाताला चिटकायला नको म्हणून, आणि त्यातली हवा जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ह्या पिठामधनं आपले जवळजवळ ज्या ट्रेमध्ये मी करते म्हणजे आपले लार्ज साईजचे 4 पिझ्झा आपले आरामात रेडी होऊ शकतात. तर आता जो मी ट्रे घेतला आहे इथे मी डायरेक्ट तेल टाकते आहे, बेकिंग शीट वापरलेली नाही आहे. बेकिंग पेपर पण येतो, तो पण तुम्ही टाकू शकतात, पण मी इथे थोडं जास्त तेल टाकून जेणेकरून ते चिपकायला नको, आणि थोडे थोडे गोळे घेतले आहेत. तुम्ही हे लाटूनसुद्धा घेऊ शकतात, पण मी स्क्वेअर करते, रेक्टँगल करते, म्हणजे एक्झॅक्ट पॅन साईजचा, म्हणून मग मी डायरेक्ट कणिक जे आहे ते थोडं थोडं करत बारीक असं पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही लाटून घेतला, तुम्हाला गोल करायचं असेल तर लाटून घ्या किंवा हाताने व्यवस्थित पसरवून घ्या, पण मला इथे बारीक जे खालचा क्रस्ट आहे तो मला बारीक हवा आहे, फार जाड नको, म्हणून मी थोडं थोडं करत पीठ टाकते आहे. आणि ते छान असं बघा सगळं पिझ्झा बेस असं छान मी पसरवून घेतलं आहे. त्यात मी फोकने टोचे मारले जेणेकरून तो फुगायला नको. मग मी इथे पिझ्झा सॉस मला आवडत नाही आमच्या घरी, घरी केलेला किंवा मार्केटमधला कुठला पण त्या टोमॅटो सॉस आणि मेयोनीज टाकून खूप आवडतं, कारण की याचा टेस्ट एकदम मार्केटच्या पिझ्झा सॉससारखा लागतो ज्यावेळी तो बेक होऊन येतो. तर इथे टोमॅटो सॉस आणि मेयोनीज मिक्स झाल्यानंतर छान त्यावर आपल्याला पाहिजे ती सीझनिंग आपण टाकू शकतो. इथे मी कांदा लांब कापून टाकला आहे, टोमॅटो, कॉर्न, त्याच्यानंतर तुम्ही ऑलिव्ज घेऊ शकतात, पनीर, मशरूम, चिकन असेल तर चिकन टॉपिंग, कुठला पण टॉपिंग घेऊ शकतात. आणि मी इथे पिझ्झा सॉस, पिझ्झा सीझनिंग असते ना मार्केटमध्ये येते, सो ती स्प्रेड केली, वरून कॉर्न स्प्रेड केला आणि ऑरेगनोसुद्धा मी स्प्रेड केलेले आहेत. तर याच्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट मार्केटसारखी चव येते. इथे मी चीज संपूर्ण ट्रेवर व्यवस्थित पसरवून घेतला. तुम्हाला किती चीजी पाहिजे तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकतात, पण मी हा जो पिझ्झा बनवते हा एक्झॅक्ट मार्केटमधला खूप छान पिझ्झा बनतो. आता हा पिझ्झा 180 डिग्रीवर 20 मिनटासाठी बेक झालेला आहे. आपल्याला अंदाज येतो पिझ्झा बेक झाला की नाही. सो 20 मिनटात बघा रेडी आहे पिझ्झा, आणि तुम्हाला मी कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते बेसची, अगदी म्हणजे इतका सॉफ्ट झाला आहे, इतका छान लागतो हा खायला. तर नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. तुमच्याकडे ओव्हन नसेल तर गॅसवरसुद्धा तुम्ही करू शकतात.
तर असा हा आपला पिझ्झा रेडी झाला आहे आणि नक्की ट्राय करा. तर मी आणि क्रिशा निघालो आहोत. क्रिशा चालली आहे गार्डनमध्ये आणि मी तिथेच तिच्याकडे लक्ष ठेवत वॉकिंग करते. आणि क्रियांज गेला आहे डॉक्टरकडे कारण की त्याचा नेबुलायझेशनसाठी फॉलो आहे. सो तो तिकडे गेलेला आहे. तर तोपर्यंत तो येईपर्यंत क्रिशाचं खेळणं होतं, माझं वॉक होतं आणि मग आम्ही घरी परत येऊया. ॲक्च्युली इकडे अंधार लवकर पडतं. तर हे बघा आता एक्झॅक्ट ना 7:15 वाजलेत खाली येईपर्यंत घराच्या बाहेर, कारण की आपण दिवाबत्ती वगैरे सगळं करतो. सो बराचसा अंधार आहे. हा ॲक्च्युली क्रिशाचा स्टडी घेत होतो त्यामुळे. आणि उद्या कम्प्युटरचं टेस्ट आहे आणि आज मॅथ्स होतं आणि मला मॅथ्स खूप आवडतो. चल तर मंडळी आता आम्ही घरी निघालो. वाजले 7:15. प्रियांश अजून आला नाही आहे डॉक्टरकडे, त्याला वेळ लागला आहे. तोपर्यंत पुन्हा जाऊन प्रेशाची स्टडी घेणार आहे आम्ही. आता किती वेळ लागते थोडंफार तास एवढ्याच शोल्डर्सचं तुला सांगितलं आहे ना मी. काय की बॅग म्हणजे काय फोल्डर आणि बॅगमध्ये म्हणजे काय फाईल. तर मंडळी इथे मी क्रिशाची उद्या एक्झाम आहे, तिचा एक चॅप्टर वॉकला जाण्याच्या आधी कम्प्लीट केला, 2 चॅप्टरची एक्झाम आहे PTM 2. तर आता तिचा मी कम्प्युटरचं घेते, फाईल्स अँड फोल्डर्स म्हणून चॅप्टर आहे सो तो घेते तिचा आता. आणि क्रियांश पण आला आहे. क्रियांश कम डॉक्टरकडे गेला आता. येस. आता कसं वाटतंय? हाऊ यू फिलिंग? मग आता मग आम्ही जेवण करू. ओके आय विल मेक इट. ओके नाव फर्स्ट आय विल टेक दी दिस स्टडी. ओके हे बघा मॅथ्स कम्प्युटर कम्प्युटर इंग्लिश मग जी के मग हिंदी मग इंग्लिश. मी व्हिडिओ पण इथे सेंड करते. पिझ्झा पण रेडी झालेला आहे आणि क्रियांशसाठी पण खिचडी पण टाकली आहे. सो आय नो व्हाट तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.